अंधेरीमध्ये पावसामुळे झाड कोसळलेलं आहे. अंधेरीतील स्वामी विवेकानंद रस्त्यावरील ही घटना आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत. अग्निशमन दलाकडून झाड हटवण्याचं काम सुरू आहे. अंधेरीतील स्वामी विवेकानंद रस्त्यावर मुसळधार पावसामुळे एक मोठं झाड अचानक कोसळलं. या घटनेमुळे परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. या घटनेमध्ये रस्त्यालगत उभ्या असलेल्या एका बसचं नुकसान झालंय. झाड बसवर कोसळल्यानं बसच्या काचा फुटलेल्या आहेत. सुदैवानं ही घटना घडली त्यावेळी बसमध्ये कोणताही प्रवासी नव्हता. तसंच या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये किंवा कोणीही जखमी झालं नाहीये. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचं पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झालं असून झाड हटवण्याचं काम सुरू आहे. या मुसळधार पावसामुळे मुंबईमध्ये अनेक ठिकाणी झाड कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत. अंधेरीतल्या स्वामी विवेकानंद रस्त्यावर देखील झाड कोसळलेलं आहे. एका बसवर हे झाड कोसळलं त्यामुळे बसचं मोठं नुकसान झालंय. अग्निशमन दलाकडून हे झाड हटवण्याचं काम सुरू आहे.